डे सेकंड सुट्टीचा. छान तळजाईला सकाळी वॉक करायला गाथाला मी घेऊन गेले. इकडे मस्तपैकी ग्रीनरीमध्ये मस्त मॅडमने वॉक केला. छान आम्ही चाललो, खूप छान छान पक्षी बघितले. नंतर आल्यानंतर सुंदर पूजा वाचन देवाचं केलं. मग छान जेवणावर आस्वाद घेतला. छान झोप काढून मॅडम पेंटिंग करायला बसल्या होत्या. काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न चालू होता, पण तिच्याप्रमाणे तिने खूप सुंदर केला. असेच आमच्या डेज चालूच असतात काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी. आणि त्या पेंटिंगमध्ये खूप वेळा विचारलं होतं हा कलर का तो कलर, ते ॲडजस्ट करत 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 एक काहीतरी एक तयार करण्याचा प्रयत्न तिचा नेहमी चालू असतो. अशा पद्धतीने तिचा सेकंड डे तिने सेलिब्रेट केला आहे सुट्टीचा. उद्या भेटू न्यू ब्लॉगमध्ये. थँक्यू.